ते तुटोय बावा आहे ते मात फोडा काय सांगतो कित गामला किती म्हणजे बायले होई पण सांगडा बोरी आहे आणि किती बोरी आहे आणि म्हणजे का बोरी होई जाई आणि ते कित गामला केस केला पोलिसने एफआयआर तुम्ही केला आणि आता ते हुई आहे की शोधून आठवले शोधून आठवा ते हुई त्या कधी पळून गेले म्हणजे गॅदरिंग बताई म्हणा त्या गेले नाही झाले आता बिस्तर रानातल्या सदोईला ती मॅट आहे गाव चौकात एक साडी पोलीस खाडी लागलो आहे आता हे गेलेलो नव्हतं इथे चोच्या केल्या रांदुका दिले आणि एक पैकी मुख्य काही तोंडा रांदुका गुडगुल्या लिहिला वाट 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 पंचायत हुई हा गाव आहे बसायला पॅक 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 यायला मागे ना लागली घेऊ आता राणा हाणतले म्हणजे त्या म्हणत एक लागले रांदुकरा तोंड घेऊन आम होता एक साडी मालकीला पोलीस खाली लागतोय त्या कोळना संकेत मला येतो कोण वाच नाही गेलाय शहरात नाही गेलाय हां इच्छा केलाय की हवं म्हणजे क्या आहे ते बरोबर नाही पोलिसात आहे ए ते भूल केला तुम्ही आता पोली पण बोला आय मिली पण जाय रे ना आम जाण्याच्या हुई आहे के सारखे असं ते सांग बाबा हा किती सारखं सांग बायलेन चोळ पळून गेला म्हणून त्याने घाबरून केला होय जगाला आम्हाला टेन्शन आमगे भागे चिडते पळून गेले ते कॉलेज कोण ना जगात या आधी असं करते रात म्हणाले राणा मा कोण हाईत म्हणून रांद करताय म्हणजे तोंडात येताय होईताय तोंडात येताय होईताय ते काय आम्ही करू दिसत नुसतं पाड पडल्या होय ते मागा दिसतात यासाठी देऊचे असतात आम घालताले बापाने आम आपण पोहोचला का अरे रांदकर हल्ल्यामुळे रांदकर आहे ना तू असं पोय ते उजा नका हा झाडाचे बसून आहे ते दिदे बघा झाडाचे असता का याचे होईला रापाचे हिचकोता बोलतो हा आणि याचो केंद्र रापाचे रांदकर हाताला धावली हातात बॅडमिंटन धावली काय मार्क्स आहे ना का बॅट हायलो म्हणून हा बोला बोला मारो मरी त्या की मुचाने पळून गेले आणि सगळे लक्षण मा खाली करू लागले सांगला ते छेडवा काय अगं त्याने हात नाचना का नाचना कमळाय ओय बस स्वतः रांदकर हा ए सारखा आता आपण आज सारखं रांदकर सारखं रांदकर स्वतः ए सारखा रांदकर होतं आर बोलले हे नाही झालं पुढं ए नका रे ए नका नाही बोलले नका हा इनात बोलले नका ए हा काय म्हणत ए ना काका म्हणू माका हा होय आड बडा एक झाला मात म्हणा का ते रांदकर मरे खुशी छुपाया रामनवमी रेमेत मूड माता रेमेत हो तू किती सांगायला होता माझी कादा किती कोला म्हणतात मग तू ते बाहेर कर ते मामी को तिथे सांगलं बोले आहे हे बोले तू आम्हाला राहते ते मामी म्हणती मागे रे तू सासवायचे रे होता जाग होता मालकीला जाण्यात ऐकला आलो हा ना हा सोय कोण येतो आणि कोण लक्ष्मण लक्ष्मण नोय लोरेस लोरेस तुम्ही दोघांना भाव नाचता वाजते कधी जाणार भाव त्या घरी गेले आणि तुम्ही दोघांना गेला इथे राणा भिला दोन जाणार आम्ही आहा आणि कोण तो एकटेच सोय कोण रे सीतानु सातान मालगिरी येडून जाई पाहिजे रे तुमचा ज्ञान पर्याय आहे राणा राव विराट दिसला सोय बरे आमचे सांगा कोण राहतो आतलो सोय कोण राहतो हनुमान जी हनुमान नहीं और तेस गिरी हत्ती भाई भाव
आम्ही बरे आलो रे गॅदरिंग कपडेशन आलो रे त्या लोकांनी सगळी जाणं आणि ते सोमते मागीर पळून गेली पळून गेली ते तुझे एफआयआर केलो आम्ही वांगे आंबा मुझे आणि आवडू ते जेवण 5000 डाल मरे 5000 तुमगे 5000 होऊन जातो याचे मी होला नि बुक ना काही सोमते भितो पडायचे मी आता काजार जाव ये हुशार काय खबर आज कादर आम किटिंग आम ते राम कर जाऊन देऊ पाता आज किती चले आहे बेटा ए रांदरा बेटे तो बचाई रे बचाई रे मदर तुझ्या हातल्या मगर मार राम कोरा ते चालू ना काही तो रांदूकर बोल मरे रांदूकर अबो पोलिओ झालो दिसत बघता का पोलिओ झालो तर करणार रे तो राजाने आमची मोळे बसवा नाचतो आई बोलतानी हे ओवा मला काय तो आम्हाला लेका अरे चालू ना काही ओ घर मुले झाडो मला ओ घरे रांदूकर बोल एक शूट करतो अरे तो एक